नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RGcreationsला. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ तो खास आपण बर्थडे एडिटिंग वर केला. तर मित्रांनो, यावाल्या व्हिडिओसाठी आपल्याला Instagramवर खूप जास्त रिक्वेस्ट आल्या होत्या आणि मी जेव्हा ही YouTubeचे कमेंट रीड करत होतो तर तिथे देखील मला काय अशा प्रकारचे कमेंट दिसत होते की भावा एखादा बर्थडे एडिटिंग वर व्हिडिओ बनव म्हणून. तर फायनली मी तुमच्यासाठी काय अशा प्रकारचा व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि मित्रांनो, जो व्हिडिओ आपला तो खूप जास्त खतरनाक झालाय. तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर त्यावाल्या व्हिडिओचा मी तुम्हाला इथे डेमो दाखवून देतो. तर मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण मित्रांनो नंतर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं अगदी विसरून जाता. त्यामुळे आताच व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा. सोबतच जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून शेजारी जे काय बेल आयकॉन आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका, जेणेकरून मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. तर मित्रांनो, काय अशा प्रकारची सिनेमॅटिक बर्थडे व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला 3 ॲप्लिकेशनची गरज भासणार आहे. तर सर्वात अगोदर तर फोटो रूम ॲप्लिकेशन. तर मित्रांनो, फोटो रूम ॲप्लिकेशनच्या मदतीने आपला आजचा जो काही फोटो आहे तर त्यावाला फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी सिम्पली आपण फोटो रूम ॲप्लिकेशनचा वापर करणार आहोत. आणि सेकंड नंबरला जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन. तर पिक्सेल लॅब ॲपच्या मदतीने आपला आजचा जो काही फोटो आहे तर त्यावाल्या फोटोला काय अशा प्रकारे आपण एडिट करणार आहोत. तर फोटो एडिट करण्यासाठी सिम्पली आपण पिक्सेल लॅब ॲपचा वापर करणार आहोत. आणि शेवटला जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन. तर मित्रांनो, काय अशा प्रकारे हे तिन्ही ॲप्लिकेशन आपण इथं यूज करणार आहोत. आणि जर हे तिन्ही ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसतील तर त्याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. आता सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन तुम्हाला चालू करायचं आहे आणि तिथून तुम्हाला सिम्पली फोटो रूम ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं आहे. मित्रांनो, फोटो रूम ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर प्लसवर टॅप करायचा आहे आणि ज्या कुठल्या फोटोचा बॅकग्राऊंड तुम्हाला रिमूव्ह करायचा तर तो वाला फोटो तुम्हाला इथं अपलोड करून द्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे जो फोटो आहे तो फोटो मी इथं अपलोड करून दिला आहे. आता हा फोटो परफेक्टली स्कॅन होऊन बघू शकता जो फोटोचा बॅकग्राऊंड आहे तो इथं रिमूव्ह झालेला आहे. तर आता सिम्पली तुम्हाला सेकंड नंबरला ट्रान्सपरंट ऑल ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. ट्रान्सपरंट ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर वरती तुम्हाला शेअरवर टॅप करून हा जो फोटो आहे तो तुम्हाला सेव्ह टू गॅलरी नावाचा ऑप्शन सिलेक्ट करून फोटो तुम्हाला PNG टाईपमध्ये गॅलरीमध्ये सेव्ह करून द्यायचा आहे. काय अशा प्रकारे तुम्हाला आणखी 2 फोटोचे बॅकग्राऊंड तुम्हाला रिमूव्ह करून द्यायचे आहेत. तर सेम टू सेम प्रोसेस फॉलो करून तुम्हाला पुढच्या 2 फोटोचे बॅकग्राऊंड देखील रिमूव्ह करून द्यायचे आहेत. आता सिम्पली इथून बॅक यायचं आणि पिक्सेल लॅब ॲपला ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो, पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. वरती तुम्हाला डिलीट वाला आयकॉन दिसत असेल तर त्याच्यावर टॅप करून हे टेक्स्ट तुम्हाला डिलीट करायचं आहे. वरती प्लसवर टॅप करायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन मी तुम्हाला तर इथे मी तुम्हाला 2 प्रकारच्या चेअर PNG दिल्या तर त्याच्यामधला कुठला एक चेअर PNG तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा. ओके, बघा मित्रांनो, की अशा प्रकारच्या चेअर PNG असणार आहे तर इथून मी हावाला चेअर PNG ॲड करून देत आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा चेअर PNG देखील यूज करू शकता. आता मी याला ॲड करून दिला. ॲड केल्यानंतर याला तुम्हाला परफेक्टली काय अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे. वरती लेअरच्या आयकॉनवर टॅप करायचं आणि याला तुम्हाला लॉक करून द्यायचा आहे. आता सिम्पली प्लसवर टॅप करायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन आता ज्या फोटोचा बॅकग्राऊंड आपण रिमूव्ह केला होता तो फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथे हे वाला जे काही ऑप्शन आहे तर याच्यावर टॅप करून आपला जो काही फोटो तर तुम्हाला काय अशा प्रकारे राईट साईडला फिरवून द्यायचा. ओके, आता सिम्पली डन करायचा. डन केल्यानंतर या फोटोला तुम्हाला काय अशा प्रकारे मोठं करायचं आहे आणि एकदम चेअरवर परफेक्टली बसेल काय अशा प्रकारे तुम्हाला हा फोटो ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, तर काय अशा प्रकारे तुमचा स्वतःचा फोटो देखील तुम्ही इथे ॲडजस्टमेंट करू शकता. ओके, तर सेम टू सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करून तुमचा फोटो इथे ॲड करून द्यायचा. ओके, आता सिम्पली इथे लेअरचं तुम्हाला एक ऑप्शन भेटत आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे. इथे ट्रान्सपरंट ऑल ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. वरती सेव्हच्या आयकॉनवर टॅप करून सेव्ह ॲज इमेज ऑप्शन सिलेक्ट करून इथलं जे काय डिफॉल्ट डायमेन्शन आहे ते तुम्हाला इथं अल्ट्रावर सेट करायचं आहे. अल्ट्रावर सेट केल्यानंतर सेव्ह टू गॅलरी नावाचा ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा आहे. आता सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आणि सिम्पली अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं आहे.
तर मित्रांनो अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला करायचं आहे का तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या आजच्या व्हिडिओचे जे काही बीट मार्क शेक इफेक्ट जेवढे काही प्रोजेक्ट मी तुम्हाला दिले असतील ते सर्व प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करायचे आहेत। तर आता सर्वात अगोदर तुम्हाला लिरिक्स एडिट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून त्याला ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हा प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट केल्यानंतर इथं जे काही सर्व मराठीमध्ये लिरिक्स तुम्हाला दिसत असतील तर त्या सर्व लिरिक्सला तुम्हाला एक मराठी फॉन्ट द्यायचा आहे। तर फॉन्ट देण्यासाठी सिम्पली तुम्हाला पहिल्या लेअरवर टॅप करायचा आहे, एडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे। इथं तुम्ही बघू शकता इंकनट एक्स्ट्रा बोल्ट नावाचा ऑप्शन आहे, त्याच्यावर टॅप करायचा आहे। मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन चालू करायचं आहे, नेट चालू केल्यानंतर व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवर टॅप करायचा। इथे तुम्हाला करायचं का तर इथं तुम्हाला देवनागरी म्हणून जे ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून इथून तुम्हाला वरती स्क्रॉल करून देवनागरी ही लँग्वेज सिलेक्ट करायची आहे। ही लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर वरती स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता खूप सारे मराठी फॉन्ट तुमच्यासमोर येऊन जातील। तर याच्यामध्ये तुम्हाला एक मराठी फॉन्ट सिलेक्ट करायचा। तर आता मी जो इथं फॉन्ट यूज करत आहे त्यावाल्या फॉन्टचं नाव आहे इंकनट एक्स्ट्रा बोल्ट। ओके, तर हा वाला तो फॉन्ट असणार आहे, तो फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। तर मित्रांनो काय अशा प्रकारे बघू शकता जवळपास शेवटपर्यंत तुम्हाला इथे जेवढे काही मराठी लिरिक्स तुम्हाला दिसत असतील तर त्या सर्व मराठी लिरिक्सला तुम्हाला हा वाला फॉन्ट ॲड करून द्यायचा। ओके, तर राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथे माझ्या चॅनलचा एक वॉटरमार्क दिसणार आहे। तर हा वाला वॉटरमार्क घालवण्यासाठी सिम्पली त्याच्यावर टॅप करायचा आहे, एडिट टेक्स्टमध्ये यायचं। आता सिम्पली माझ्या चॅनलचं नाव डिलीट करून तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव देखील इथे ॲड करू शकता। इथे देखील तुम्हाला एक फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे। तर व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये येऊन 3 डॉटवर टॅप करून इथं तुम्हाला करायचं का इम्पोर्टेड वाला ऑप्शन टिक करायचा, इम्पोर्ट फॉन्टमध्ये यायचं आहे। आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक फॉन्ट दिला तर तो वाला फॉन्ट तुम्हाला अगोदर डाउनलोड करून द्यायचा आहे। त्या अशा प्रकारे जो काही फॉन्ट आहे तो फॉन्ट तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे। फॉन्ट इम्पोर्ट झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं इम्पोर्टेड वाला जो काही ऑप्शन आहे ते अनटिक करायचा आहे। अनटिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं देवनागरी लँग्वेजवर टॅप करायचा। इथं तुम्हाला ऑल लँग्वेजवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि वरती फॉन्टचं जे काही नाव आहे ते तुम्हाला इथं काय अशा प्रकारे सर्च करायचं आहे। आता मी इथं सर्च करून देतो AMA। ओके, तर काय अशा प्रकारे AMA सर्च केल्यानंतर बघू शकता जो फॉन्ट आहे तो इथं आलेला, तर तो फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। तर काय अशा प्रकारे जिथं जिथं तुम्हाला माझ्या चॅनलचं नाव दिसत असेल तर तिथं तुमच्या चॅनलचं नाव ॲड करून त्याला तुम्हाला हा वाला फॉन्ट अप्लाय करून द्यायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली इथून तुम्हाला हा व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो हा व्हिडिओ मी अगोदरच एक्सपोर्ट करून ठेवला आहे। तर आता मी सिम्पली इथून बॅक येतो, पण तुम्हाला हा व्हिडिओ अगोदर एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके, आता मित्रांनो हा व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। तर काय अशा प्रकारचा आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे। इथं तुम्हाला करायचं काय सर्वात स्टार्टिंग प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक सिनेमॅटिक व्हिडिओ ॲड करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा सिनेमॅटिक व्हिडिओ असणार आहे। वरती 3 डॉटवर टॅप करायचा आहे, याला तुम्हाला फिल स्क्रीन करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाला ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे, बॅक यायचा आहे। बॅक केल्यानंतर या व्हिडिओला पकडायचं आणि एकदम खाली म्हणजे म्युझिकच्या खाली तुम्हाला घेऊन जायचं। ओके, इथं आल्यानंतर तुम्हाला राईटला यायचं, राईटला आल्यानंतर बघू शकता इथे डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून जे काय टेक्स्ट पेज आहे ते तुम्हाला इथे एनेबल करून द्यायचे आहे। तुम्हाला इथे 14 सेकंद राहायचा, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। बट जो कुठला फोटो तुम्ही इथे यूज करणार आहात त्या फोटोचा बॅकग्राऊंड तुम्हाला अगोदर रिमूव्ह करून द्यायचा। ओके, तर आता माझ्याकडे हा वाला फोटो आहे तो फोटो मी इथे ॲड करून देतो। ठीक आहे, तर या टाईपमध्ये तुम्हाला तुमच्या फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे आणि हा फोटो तुम्हाला खाली ॲडजस्ट करून थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये याला मोठं करायचं आहे। पुढच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट टिम टू राईट करून द्यायचा आहे। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, इथली ओपॅसिटी तुम्हाला काय अशा प्रकारे 46-47 वर सेट करून द्यायची आहे। आता तुम्हाला करायचं का सिम्पली 16.32 सेकंद राहायचा आहे। इथं प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथं आणखी एक सिनेमॅटिक व्हिडिओ तुम्हाला इम्पोर्ट करून द्यायचा। ओके मित्रांनो काय अशा प्रकारचा तो सिनेमॅटिक व्हिडिओ असणार आहे। वरती 3 डॉटवर टॅप करून याला फिल स्क्रीन करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे। शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट टिम टू राईट करून द्यायचा आणि या व्हिडिओला पकडायचा आहे आणि काय अशा प्रकारे या पेंजच्या खाली घेऊन यायचा आहे। खाली आणल्या नसणार आहे त्याच्यावर टॅप करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन याला वरती सेट करायचा। एवढं वरती मी घेऊन जात आहे। आता सिम्पली तुम्हाला सर्वात 16 सेकंदवर यायचं आहे। प्लसवर टॅप करून चौकोनी शेपची लेअर सिलेक्ट करून या लेअरला फुल टू स्क्रीन करायचं आहे। कलर अँड फिलमध्ये यायचं आहे, रेड कलर सिलेक्ट करायचा आहे, बॅक घ्यायचा, शेवटच्या बीटपर्यंत त्याला लांबवून द्यायचा आहे। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, डार्कनमध्ये येऊन लिनियर बर्न इफेक्ट सिलेक्ट करून बॅक यायचा, इफेक्टमध्ये यायचा, ॲड इफेक्टमध्ये यायचा आहे। ओपॅसिटी विजिबिलिटीमध्ये येऊन ब्लिंक इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। इथली जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे 10 वर सेट करायची। ओके 10 वर सेट केल्यानंतर इथून बॅक यायचं आणि त्याला पकडायचं आहे। पकडल्यानंतर या पेंजच्या खाली ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे। आता खाली ॲडजस्ट केल्यानंतर पुन्हा एक वेळा 16.32 सेकंद राहायचा, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला ग्रीन स्क्रीन व्हिडिओ ॲड करून द्यायचा। तर हा व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर इथे तुम्हाला करायचं आहे का तर इफेक्टमध्ये यायचा, ॲड इफेक्टमध्ये यायचा आहे। इथून तुम्हाला क्रोमा की नावाचा वरती जो इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। मित्रांनो हा इफेक्ट ॲड केल्यानंतर इथलं जे काही थ्रेशोल्ड आहे ते तुम्हाला 0.5च्या पुढे ॲडजस्ट करून द्यायचं। ओके तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे इथलं जे काही थ्रेशोल्ड आहे ते मी इथं 0.541 वर ॲडजस्टमेंट करून दिली आहे। बॅक यायचा, शेवटच्या बीटवरून पुढचा पार्ट टिम टू राईट करून द्यायचा, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन याला तुम्हाला अगोदर बारीक करून द्यायचा, एवढं बारीक मी करून द्यायचा। ट्वेल्व ऑप्शनमध्ये यायचा आहे। इथं तुम्हाला करायचं आहे का तर हा जो काही पेंज आहे तो तुम्हाला एकदम राईटला काय अशा प्रकारे घेऊन यायचा आहे, बॅक यायचा आहे। इथं तुम्हाला डुप्लिकेट म्हणजे डुप्लिकेटेबल ऑप्शनवर टॅप करून डुप्लिकेट लेअर ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। वरच्या डुप्लिकेटवर टॅप करून हा डुप्लिकेट तुम्हाला काय अशा प्रकारे राईट साईडला या इथं तुम्हाला या पोझिशनवर सेट
करून द्यायचा. ओके, आता बॅक यायचं आहे. पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं करायचं का तर काय अशा प्रकारे हे लेयर्स तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. लेयर सिलेक्ट केल्यानंतर काय अशा प्रकारे ही जी काय खालची लेयर आहे ते देखील तुम्हाला इथं सिलेक्ट करून द्यायचे. तर अशा प्रकारे बघू शकता 1 2 3 4 आणि 5 लेयर मी इथं सिलेक्ट करून दिल्यात. हे लेयर सिलेक्ट केल्यानंतर वरती क्रिएट ग्रुपचा ऑप्शन तुम्हाला टॅप करायचा आहे. क्रिएट ग्रुप केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारे जो ग्रुप आहे तो इथं बनवून रेडी झालेला आहे. आता तुम्हाला सिंपली इथं 16.32 सेकंद राहायचा आहे. प्लसवर टॅप करायचा. इमेज अँड व्हिडिओ मधून जो काही फोटो आपण पिक्सल लॅब ॲपमधून एडिट केला होता तो फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर या फोटोला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये द्यायचा. राईटला स्क्रॉल करून हा फोटो बारीक करायचा आहे. फर्स्ट ऑप्शन मधून या फोटोला तुम्हाला इथं ॲडजस्टमेंट करून द्यायचे. ओके, तर काय अशा प्रकारे तुमचा फोटो देखील तुम्ही एडिट करून इथं ॲड करू शकता. ओके, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं का तर त्याच्यावर टॅप करायचा. इफेक्ट मध्ये द्यायचा. ॲड इफेक्ट मध्ये द्यायचा आहे. इथं तुम्हाला करायचं का ओपॅसिटी व्हिजिबिलिटी मध्ये येऊन फेड इन फेड आउट इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. इथलं जे काही इनवॉल्व ऑप्शन आहे ते तुम्हाला 1 वर सेट करायचं आहे. इथं आउटवाल्याला 0 करायचा आहे. 0 केल्यानंतर सिंपली पुन्हा एक वेळा तुम्हाला 16.32 सेकंद धरायचा आहे. प्लसवर टॅप करायचा आहे. इमेज अँड व्हिडिओ मध्ये तर आणखी काही पीएनजी आपल्याला इथं ॲड करू. अशा प्रकारचा तो पीएनजी असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये द्यायचा आहे. राईटला स्क्रॉल करून या पीएनजीला तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम बारीक करून द्यायचा आहे. फर्स्ट वाला ऑप्शन मध्ये येऊन हा पीएनजी तुम्हाला इथं ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे. थर्ड वाला ऑप्शन मधून त्याला तुम्ही मोठं देखील करू शकता. तर एवढं मोठं मी करून देते. आता सिंपली तुम्हाला करायचं काय बॅक यायचं आणि शेवटपर्यंत याला लांबवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आणखी एक पीएनजी तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा. ठीक आहे, तर हा पीएनजी ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून याला देखील बारीक करायचा आहे. पहिल्यांदा फर्स्ट वाला ऑप्शन मध्ये येऊन हा पीएनजी तुम्हाला इथं राईट साईडला इथं एकदम खाली ॲडजस्ट करून तुम्हाला इथून बॅक यायचा आहे. याला देखील तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. इफेक्ट मध्ये येता इथून तुम्हाला करायचं काय बॅक यायचं आहे. या फोटोवर टॅप करून इथला फेड इन फेड आउट वाला इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि वरती दोन्ही पीएनजी मध्ये तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे फेड इन फेड आउट हा इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर पुन्हा एक वेळा 16.32 सेकंद येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर हॅपी बर्थडे भाऊचा जो पीएनजी आहे तो तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे आणि याला तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये द्यायचा आहे. राईटला स्क्रॉल करून हा जो पीएनजी आहे तो तुम्हाला एवढा बारीक करून द्यायचा आणि फर्स्ट वाला ऑप्शन मध्ये येऊन या पीएनजीला तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम खाली ॲडजस्टमेंट करून द्यायचं. ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जो पीएनजी आहे तो मी इथं ॲडजस्टमेंट करून देत आहे. आता बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं का तर सिंपली तुम्हाला इथं 16.32 सेकंद धरायचा. प्लसवर टॅप करायचा. इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा. तर काय अशा प्रकारचा ओव्हरले इफेक्ट असणार आहे. याला तुम्हाला 3 डॉट टॅप करून फिल स्क्रीन करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन सिलेक्ट करून शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट टिम टू राईट करून द्यायचा आहे. पुन्हा एक वेळा 16.32 सेकंद धरायचा आहे. आता तुम्हाला करायचं काय मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन याला तुम्हाला काय अशा प्रकारे खाली घेऊन यायचं आहे. खाली आणल्यानंतर एवढं खाली तुम्ही घेऊन येत आहे. ठीक आहे, आता बॅक यायचं आहे. पुन्हा एक वेळा 16.32 सेकंद धरायचा आहे. प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आणखी एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा आहे. तर मित्रांनो काय अशा प्रकारचा निऑन ओव्हरले इफेक्ट असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये द्यायचा आहे. थर्ड वाला ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे. बॅक यायचा आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा. बॅक यायचा आहे. शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट टिम टू राईट करून द्यायचा आहे. आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे का तर इथून सिंपली तुम्हाला बॅक यायचा आहे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर टॅप करून इथले या फोटोमधले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून राईटला स्क्रॉल करायचा आहे आणि आपण इथं जो काही फोटो ॲड केला आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. इथं हा वाला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर बॅक यायचा आणि पुन्हा एक वेळा शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर वरच्या पीएनजीवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून पुन्हा एक वेळा राईटला स्क्रॉल करून 16 सेकंडच्या पुढे जो काही हॅपी बर्थडे भाऊचा पीएनजी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं ग्रुप 1 ची जे काही लेअर आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे. एडिट ग्रुप मध्ये यायचा आहे. एडिट ग्रुप मध्ये आल्यानंतर सिंपली लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे आणि एकदा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथून प्ले करायचा आहे. व्हिडिओ प्ले केल्यानंतर अशा प्रकारे स्टॉप करायचा आहे. स्टॉप केल्यानंतर इथे 3 डॉटवर टॅप करून पुन्हा एक वेळा अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचा आहे. आता सिंपली तुम्हाला करायचं का सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवर टॅप करायचा. इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आता पुढचा ज्या कुठल्या फोटोवर व्हिडिओ बनवायचा असेल तर आणखी एक फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे. तर हा वाला फोटो देखील तुम्हाला पीएनजी फॉर्मॅटमध्ये ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये द्यायचा आहे. राईटला स्क्रॉल करून याला बारीक करायचा आहे. आता सिंपली शेवटपर्यंत हा जो फोटो आहे तो तुम्हाला लांबवून द्यायचा आहे. आता सिंपली त्या फोटोला पकडायचा आहे आणि जो काही फोटो आहे त्या फ्रेमच्या खाली तुम्हाला ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये द्यायचा आणि लेफ्ट साईडला स्क्रॉल करून या फोटोला या लेफ्ट साईडच्या खिडकीमध्ये तुम्हाला आणायचं आहे. आता राईटला थर्ड वाला ऑप्शन मध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून हा फोटो तुम्हाला अगोदर बारीक करून द्यायचा. तर एवढा बारीक मी करून देतो आणि पहिल्या वाल्या ऑप्शन मध्ये येऊन सिंपली जो फोटो आहे तो तुम्हाला खिडकीमध्ये एकदम परफेक्टली दिसेल त्या अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे. पुन्हा एक वेळा 0 वर यायचं आहे. प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओ मधून तर अशा प्रकारे दुसरा एक फोटो तुम्हाला ॲड करून द्यायचा आहे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी हा फोटो मी ॲड करून दिला. याला तुम्हाला लांबवून द्यायचा आहे आणि याला देखील या फ्रेमच्या खाली तुम्हाला ॲडजस्टमेंट करून त्या फोटोला पकडायचा आहे. थर्ड वाला ऑप्शन मध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून याला बारीक करायचा आहे. एवढं बारीक मी करून देत आहे. बारीक केल्यानंतर तुम्हाला करायचं काय फर्स्ट वाला ऑप्शन मध्ये येऊन तर आता राईट साईडला जी काही खिडकी आहे त्या खिडकीमध्ये तुम्हाला हा फोटो ठेवायचा आहे. ओके, तर काय अशा प्रकारे हे जी फोटो ॲडजस्टमेंट करून दिल्यानंतर आता सिंपली त्या फोटोवर टॅप करायचा. इफेक्ट मध्ये द्यायचा. ॲड इफेक्ट मध्ये द्यायचा. ओपॅसिटी व्हिजिबिलिटी मध्ये येऊन तुम्हाला ब्लिंकिंग वाला इफेक्ट ॲड करून द्यायचा.
हा इफेक्ट ॲड केल्यानंतर इथली फ्रिक्वेन्सी तुम्हाला एकदम हाय करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे तर वरचा जो फोटो आहे त्याच्यामध्ये देखील ब्लिंकिंग इफेक्ट ॲड करून सिम्पली बॅक यायचं आहे. तर काय ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारचा इफेक्ट तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे. आता सिम्पली तुम्हाला यावाल्या व्हिडिओमध्ये लिरिक्स ॲड करायचा. लिरिक्स ॲड करण्यासाठी सिम्पली 6.24 सेकंद धरायचा आहे आणि सर्व स्टार्टिंगला मी जो व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करायला लावला होता तो व्हिडिओ तुम्हाला आता इथे ॲड करून द्यायचा. तर हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये यायचं, लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा, बॅक यायचा. इथे तुम्हाला करायचं काय, साऊंडवाल्या ऑप्शनमध्ये इथला साऊंड तुम्हाला 0 वर सेट करायचा. तर मित्रांनो लिरिक्स ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे 16 सेकंद धरायचा आहे. 16 सेकंद धरल्यानंतर याला 2 भागामध्ये तुम्हाला कट करायचा आहे. आता पुढच्या पार्टवर टॅप करायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. आता सिम्पली राईट साईडला पुढे यायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये याला तुम्हाला काय अशा प्रकारे बारीक करायचं आहे. तर एवढं बारीक मी करून देत आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हे जे काय लिरिक्स आहे ते तुम्हाला काय अशा प्रकारे वरती घेऊन जायचं. तर आता मी इथे वरती ॲडजस्टमेंट करून देत आहे. आता बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर सिम्पली लेफ्ट साईडच्या लिरिक्सच्या लेअरवर टॅप करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं. सर्व स्टार्टिंगला म्हणजे 6 सेकंद एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे. इथे ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करायचं आहे. रोटेटवाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. रोटेटवाल्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर इथं थर्डवाल्या ऑप्शनमध्ये याला तुम्हाला काय अशा प्रकारे बारीक करायचं आहे आणि इथे एक ॲनिमेशन की टॅप करून द्यायची. ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर फर्स्टवाल्या ॲनिमेशन कीवर यायचं आहे. इथं आल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारे याला खाली आणायचं आहे. रोटेटमध्ये येऊन याला तुम्हाला काय अशा प्रकारे दिसेल अशा प्रकारे रोटेट करून द्यायचं. ओके, तर इथं मी रोटेट करून देत आहे. रोटेट केल्यानंतर पुन्हा एक वेळा राईटला यायचं. राईटला आल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारे आपलं लिरिक्स दिसणार आहे. तर पुन्हा एक वेळा त्याला थोडंसं वरती उचलून आणायचं. आता सिम्पली राईटला यायचं. आल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारे 11 सेकंद राहायचं. 11 सेकंद राहिल्यानंतर सिम्पली रोटेटवाल्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे रोटेट करायचं आहे. रोटेट केल्यानंतर थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन थोडं मोठं करायचं आहे आणि फर्स्टवाल्या ऑप्शनमध्ये येऊन एकदम परफेक्टली ॲडजस्ट करून सिम्पली सेट करून द्यायचं. ओके, तर अशा प्रकारे 14 सेकंडच्या पुढे यायचं. पुढे आल्यानंतर हे जे काय लिरिक्स आहे ते बघू शकता काय अशा प्रकारे खाली आणायचं आणि ही ॲनिमेशन की पकडून याला शेवटला न्यायचं आहे आणि 14 सेकंदवर एक ॲनिमेशन की टॅप करून द्यायचे. ओके, तर आता एवढं केल्यानंतर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स देखील मी या व्हिडिओमध्ये ॲड करून दिला आहे. ओके, लिरिक्स ॲड केल्यानंतर बघू शकता आपला जो काही व्हिडिओ आहे तर तुम्हाला व्हिडिओ देखील इथे रेडी झालेला आहे. तर आता वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हा वाला व्हिडिओ एक्सपोर्ट करताना जर तुम्हाला कसल्या प्रकारची अडचण येत असेल तर मग तुम्ही आपला हाऊ टू एक्सपोर्ट व्हिडिओ बघू शकता. तर त्यावाल्या व्हिडिओची लिंक देखील तुम्हाला वरती आय बटन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. तर तो वाला व्हिडिओ देखील एक वेळा बघून घ्या जेणेकरून तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एक्सपोर्ट करताना कसल्या प्रकारची अडचण येणार नाही. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.